नमस्कार गाववाल्यांनो, ह्यो असा माझो झील कार्तिक. अजून तेका 3 वर्षसुद्धा पूर्ण होऊक नाहीत, पण बघा तो रुमालांची घडी इतकी सुंदर पद्धतीत घालता की खरोखर मी त्या बघून चाट पडलंय की अरे ह्याका कसा येता, ह्यो कधी शिकलो. माका खूप प्रश्न पडले, पण नंतर लक्षात इला की हे का कोणीही न शिकवता पण ह्यो ही गोष्ट शिकलो ती म्हणजे आपला बघून बघून. बघा तुम्ही किती छान घडी घालता रुमालाची. म्हणजे कोणीही ते का न शिकवता तो मी कपडे घडी करताना बघून बघून ह्या सगळं शिकलो. म्हणजेच बघा तुम्ही की आपली मुला आपला किती अनुकरण करत असतात. जसा आपण वागतो तसा वागायची ती प्रयत्न करत असतात. खरोखर आश्चर्याचीच गोष्ट असा ही. जेव्हा मी ते का असं विचारलंय की कार्तिक तुका कोणी शिकवले घडी करू, तर तो बोललो की मम्मी कोणी शिकवल्या घडी घालायला. हा, कोणी मोठ्याने सांग. मम्मी शिकवले. अरे वा. पण माका कधीच आठवत नाही की मी ते का ही गोष्ट शिकवलंय. तो माझा बघून बघून शिकलो. भारीच ना, भारीच.